नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा. नमस्कार, पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची प्रीती या लाईव्हला जॉईन चालू झालेला आहे. हाय संकेत दादा, हाय. नमस्कार संकेत दादा, कसा आहेस तू? कसं असे भावा तू? हाय प्रेम, काय झालं? काही नाही रे, असंच म्हटलं, विचार केला येऊया आज लाईव्ह. म्हटलं लाईव्ह येऊया. संकेत दादा म्हणते मस्त. ओम साईराम, ओम साईराम. इथं झोप. कूलर लावता, कूलर लाव, कूलर लाव आणि झोप. मस्त. जेवलास का प्रेम? संकेत दादा जेवलात का? तिथं स्विंग अँड पूल कर. सेकंड वाला तिकडे एकदम लो, LOW लो. हाँ नहीं, कुछ तो हुआ है, कुछ तो हुआ है, कुछ हो गया है. हाँ ठीक है, बस बस बस. 2-4 दिन से लग रहा है. कुछ नहीं भाई, कुछ नहीं हुआ. क्या होगा? इतक्या लवकर कोण जेवतो? अरे आम्ही जेवलो, आम्ही जेवलो पहिल्यांदा. म्हणजे आम्ही कधीतरी यांची ड्युटी असेल ना तेव्हाच लवकर जेवतो. आमचं जेवण 9:30ला आणि आमचं 10 कधी कधी. इकडे ना, मी दाबते पाय. हाय योगीराज दादा, नमस्कार. जेवण झालं का? हो योगीराज दादा, जेवलो आम्ही. तुम्ही जेवलात का? हाय चिन्मय, हाय मॅडम, कशा आहे? मी मस्त आहे चिन्मय, तू कसं आहेस? काय मग ॲडमिशनचं काय मग? प्लीज लाईक करा मंडळी, सगळ्यांनी लाईक करा. पटापट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा मंडळी पटकन. हाय बालाजी, लाईक. हाय बालाजी, कसं आहेस भावा? चिन्मयमध्ये मी बरा, ॲडमिशन अजून लांब आहे. ओके. BIK म्हणतोय ढुम ढाम फुट. इश्कॉला म्हणतोय एक काम कर, उद्याच्या लाईव्हसाठी काही टॅग आणि हॅशटॅग देईन, ते वापरून बघ. ओके प्रेम, इंस्टावर टाकून ठेव. चिन्मय, योगीराज दादा आणि बालाजी दादा, जेवलात का तुम्ही दोघेही? हाय दत्तात्रय दादा, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. नमस्कार नमस्कार दत्तात्रय दादा. हाय यशश्री, खूप दिवसांनी आलीस, स्वागत आहे. दत्तात्रय दादा म्हणते रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. जेवण झालं का ताई? हो दत्तात्रय दादा, जेवलो मी, आम्ही नुकतंच जेवलो. चिन्मय म्हणते नाही अजून जेवलो. ओके. आज काय आहे चिन्मय जेवायला? इश्कॉलाला म्हणतो यशश्री लय दिवसांनी. यशश्रीची परीक्षा होती वाटतं, सर्दी झाली. कशी गो? आंबे खाल्लं का लय? दत्तात्रय दादा म्हणताय आज जेवायला आंब्याचा रस केला आहे ताई. वा वा वा, आमरस आहे मग. आमरस खायला ये म्हटलं माय. आमरस खायला ये म्हटलं माय, आमरस खायला ये म्हटलं माय. तुम्ही कसे आहात ताई? मी मस्त आहे दत्तात्रय दादा. किती दिवस झाले आपली भेट नाही. हा ना दादा, माझं पण 1-2 दिवस बंद होतं. या ताई बार्शीला. हो दादा, तुमची जत्रा झाली का? दत्तात्रय दादा, जत्रा झाली का? केव्हा येणार आहे ताई? मला पण नाही माहिती दादा, कधी येऊ ते.
कारण सुट्टी पण नसते ना, आणि सुट्टी भेटली की गावी पळतो. चिन्मय दादा म्हणतायत आज मम्मी मसाले भात करणार आहे, माय फेवरेट. ओ माय गॉड, मसाले भात मला पण आवडतो. माका नाही ग, तुका माका माका नाही गो, सर्दी नाही जाऊ का असंच. माका जेवता ठेवता ना तुमची सगळ्यांची आठवण इली आणि ठसको लागलो, मग लाईव्ह घेते म्हटलंय. यशस्वी म्हणते तू इकडे कधी येणार? मी 28 28ला मी कोकणला टच होणार, कोकण कन्याने कोकणची प्रीती चालली कोकण कन्याने. चलो चलो. यात्रा एक नंबर झाली. ओके ओके, मस्त रे दादा, खूप भारी. आमरस खायला ये म्हटलं माय. हाय विकी दादा, नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. विकी दादा तुम्ही कुठून आहात? यशस्वी म्हणते ओके ओके. दत्तात्रय दादा म्हणते तुम्ही आलो नाही यात्रेला, काय करणार दादा, मिस्टरांना सुट्टी नाही. वाटेत जाता जाता काय ग, वाटेत जाता जाता मी तुमची किती वाट पाहिली दादा, मी इकडे जम्मूला कशी येणार? विजय दादा नमस्कार. लाईक नंबर 7 ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई डिनर झाला का ताई? हो दादा, नुकतीच जेवलो आम्ही. तुम्ही जेवलात का? दत्तात्रय दादा खूप छान ताई बोलता हो थँक्यू. विजय दादा म्हणतायत हाय जम्मू, कोकण गर्ल स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण. यशस्वी म्हणते माझे दोन्ही मेसेज वाच. खरी गेले पण दिसत नाही गो माझे. ऐक ना, आलीस तर मला भेट हा, वाटेत जाता जाता. वाटेत जाता जाता नाही ग भेटायला जमणार, पण येईन मी रिटर्न. दत्तात्रय दादा म्हणतात सोलापूर जिल्ह्याचे एक नंबर यात्रा आहे, मालवंडी गाव तालुका बार्शी. 2 मे ला यात्रा भरते. ओके ओके, येऊ दादा पुढच्या वर्षी. दत्तात्रय दादा म्हणते असंच प्रेम राहू द्या आमच्यावर ताई. हो दत्तात्रय दादा, तुम्ही तर मला पहिल्यापासून सपोर्ट करता, थँक्यू सो मच. नाही रे, मला तुझा मेसेजच दिसत नव्हता. चिन्मय मला तुझा मेसेजच दिसत नाहीये. थांब ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघते. मॅडम दादा नका म्हणू, मला मोठं झाल्यासारखं वाटतं. ओके, मग चिन्मय बोलते. ओके रामकृष्ण हरी, शुभरात्री. शुभरात्री, रामकृष्ण हरी. दत्तात्रय दादा. यशस्वी म्हणते माणगावला गेलीस तर ये म्हटलं. अगं हो, मी खूप वेळा येईन, म्हणजे कुडाळला जाता येता नक्की येईन. इश्कॉलालो म्हणते झाडाला तर आंबे भरपूर लागलेत, पण आजकालची मुलं मोबाईलच्या गेममध्ये अडकलीत आणि काही शहरांच्या धावपळीत हरवलीत. म्हणूनच कदाचित आता आंब्यांच्या झाडालाच वाटत असेल माझे खरे चाहते नेमके गेले कुठे. यार मी ना म्हणजे मामाच्या गावी जायची तेव्हा कसलं म्हणजे ना, करवंदाचं लोणचं, खिरमाट म्हणतात त्याला, ज्यामध्ये लोणच्यामध्ये मसाला, गूळ किंवा साखर, मीठ सगळं घालून असं मिक्स करायचं आणि ते खायचं. बापरे काय चव. गेले ते दिवस आणि राहिल्या त्या फक्त आठवणी, बरोबर ना? दत्तात्रय दादा म्हणते तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना ताई. थँक्यू दत्तात्रय दादा, थँक्यू सो मच. सत्यम सोनवणे पाटील, बरं झालं आज क्लास नाहीत. हो सत्यम काका, तू तर माझ्या लाईव्हला येतच नाही. भावा कुठं हरवला की काय म्हणून शोधायला आलेली आचलच्या लाईव्ह वरती. इथं सोनवणे पाटील दिसतात की नाही? विजय दादा म्हणते वेटिंग फॉर इन सिंधुदुर्ग. ओके विजय दादा. चिन्मय म्हणते ओके नो प्रॉब्लेम. चिन्मय मग काय आज मसाले भात आणि काय पापड? दत्तात्रय दादा म्हणतात पुढल्या वर्षी वेळ काढून या जत्रेला. हो दादा नक्की येऊ, नक्की. दत्तात्रय दादा म्हणतात हे डिंक चिका डिंक चिका.
यशश्री म्हणते साळगाव मार्गे जाऊ नको मानगावला. अगं आम्ही झाराप मार्गे जातो, साळगाव मार्गे नाही जात, झाराप मार्गे. चिन्मय म्हणतोय होय मॅडम मी चिन्मय मग तू पण मला मॅडम नको म्हणू, ताई म्हण. पूर्वी मे महिन्याच्या सुट्टीत मुलं केवढी खेळत होती, पण आता एक सुद्धा कार्टन नाही गल्लीत. फक्त हातात मोबाईल असतात आणि गेम खेळत असतात. फ्री फायर. सोनवणे पाटील म्हणतायत क्लास मुलं नाही येत, क्लासमुळे नाही येत. ओके ओके, क्लास कधीतरी हल्ली असतो. विजयदादा म्हणतायत कुडाळ स्टेशन से बस लेंगे तो लास्ट बस स्टॉप मालवण है, जस्ट उससे पहले देऊळवाडा आता है. मग तुम्ही मालवणमध्येच राहता विजयदादा, तुम्ही साऊथचे आहात ना. सत्यम बोलते उत्तर येत नाही मग. हो का, आजपासून आपण गप्पांसाठी 8:30 वाजता ठेवूया लाईव्ह. ओके, 8:30 वाजता आपण लाईव्ह ठेवू उद्यापासून, किंवा 7:30 बघू. सागर वाघ म्हणताय तुम्ही काय खाता एवढं ग्लो करता. काही नाही खात, मासे मला भेटतच नाही दादा, मला मासे भेटतच नाही. मी जम्मूला राहते आणि मला मासेच भेटत नाही. मी कोकणातला पोरग्या, माका मासे इतके आवडतात, पण हयसर काय खाऊचा लागतं, फक्त चिकन, तर आपण आठवड्यातनं एकदाच खातो. सागर दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सत्यम म्हणतोय तसं नाही, वेळ भेटला की मगच लाईव्ह बघतो. ओके ओके. चिन्मय दादा म्हणतोय, सॉरी चिन्मय म्हणते ओके आजपासून ताई म्हणतो. ओके चिन्मय. चिन्मय म्हणते आज मसाले भात आणि डाळीची खुळी आमटी. डाळीची खुळी आमटी हे काय असतं रे, खुळी आमटी. मी पहिल्यांदाच ऐकलंय डाळीची खुळी आमटी, हे काय आहे. विजय दादा म्हणते माझी फ्रेंड राहते तिकडे. हो का, चल गुड नाईट, येतो. ओके सत्यम, गुड नाईट, टेक केअर. प्रेम म्हणतोय बाकी सगळे लोक वेळेनुसार बदलतात, पण प्रीती अशी आहे जिच्याशी बोललं की दिवस कितीही खराब असला तरी चेहऱ्यावर हसू आपोआप येतं. थँक्यू जनाब. आकाश दादा म्हणताय जय महाराष्ट्र. नमस्कार, जय महाराष्ट्र. आकाश दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हला. कसे आहात तुम्ही. चिन्मय म्हणतोय कोल्हापूरमध्ये खुळी आमटी म्हणतात. हा म्हणजे आमटीत बनवत असतील ना, आणि खुळी कशी होते ती मग. हे चिन्मय, ती आमटीत काय टाकल्यावर ती खुळी बनते. ए चिन्मय मला सांग पटकन, मग मी पण उद्या बनवते खुळी आमटी. माझ्या प्रश्नाचे उत्तर दे ना. काय दिलेला प्रश्न. आकेरी मार्गे जा, आकेरी मार्गे जा. आकेरी मार्गे कुठे जाऊ मी आकेरी मार्गाने. अगं तू कुठे राहतेस. चिन्मय म्हणतोय थांब थांब मम्मीला विचारून सांगतो. अरे बापरे, मम्मी म्हणणार कोणाला रेसिपी सांगतोय खुळ्या आमटीची. हा विकास एडके म्हणतायत कानपूर. तुमचं गाव सांगा ना. मी कोकणातली आहे दादा. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आदित्य दादा म्हणते जेवण झालं का. हो आदित्य दादा जेवलो. बालाजी भुतेकर म्हणतायत हाय. नमस्कार बालाजी दादा, कसे आहात तुम्ही. खूप खूप स्वागत आहे. मंडळी प्लीज लाईक करा, फक्त 7 लाईक झाले आहेत. प्लीज लाईक करा, पटकन लाईक करून टाका. यशश्री, बालाजी दादा, आदित्य, चिन्मय, आकाश दादा, विकास दादा, प्लीज लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. फक्त 7 लाईक झाले आहेत. आकाश दादा, विजय दादा, प्लीज लाईक करा सगळ्यांनी. सत्यम नांदेडकर मी. ओके नांदेडकर का, मी सिंधुदुर्गकर. यशस्वी म्हणते झाराप. ओके, मग मी तुला झाराप तिट्यावरच भेटेन ग, कारण आम्ही तिकडनं झाराप तिट्याच्या आतूनच जातो ना. ऐश्वर्याला म्हणते प्रीती आली ना लाईव्हला, लाईव्ह आणतं की सगळ्यांच्या चेहऱ्यावर आपोआप हसू येता. तिच्या गप्पा, तिचो अंदाज मन जिंकून घेणारो.
वा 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 वा, लय भारी भावा. मी अनिल दादा म्हणताय लय दिवस झाले, बरं बरं आता भेटलाय. बरं आता भेटायला. ओके अनिल दादा, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी लाईक करा मंडळी. आकाश दादा म्हणताय कोकण छान आहे तुमचं ताई. हो आकाश दादा, खूप कोकण छान आहे. तुम्ही या आमच्या कोकणात, पावसात या, खूप मस्त वातावरण असतं. इट्स मी म्हणतात लाईक. हाय इट्स मी, स्वागत आहे. इट्स मी सातारकर, कसे आहात तुम्ही? इलेश दादा म्हणता इलय नमस्कार ताई, मजेत मा? होय गो होय रे निलेश दादा, मस्त मस्त. कसं असय? इट्स मी सातारकर, स्वागत आहे सातारकर तुमचं. इलो गेलो तुका माका खय गेलो. काय हो सातारकर, इलो गेलो माका खय गेलो. प्रिया राजपूत म्हणते आपके घर पति आई थी क्या, वो मेरी फ्रेंड है. आपके घर हाथी आई थी क्या, वो मेरी फ्रेंड है. हाँ आई थी. प्लीज लाईक करो. निलेश दादा म्हणते नमस्कार मंडळी. यशश्री म्हणते तिथ्यावर नाही ग बाई, झाराप जांभळ. अगं आम्ही तिकडे नाही जात ग, झारापच्या त्या साईडला. आम्ही तिथून हायवेवरूनच आतमध्ये घुसतो. विजय दादा म्हणते माझ्या कमेंट नाही वाचले. विजय दादा, मला ना कमेंट मिस होत आहे सगळ्यांच्या. ताई मी ठाणेला राहतो पण कोकणला जातो इन गणपती, रक्षाबंधन आणि दही हंडी. ओके. आणि मी सोबत शूटसाठी येत असतो. अल्सो विलेज गर्ल रोल फॉर प्रितिया तायडे. वाव, खूप मस्त वाटलं. तायडे बोला दादा. विजय दादा मला तायडेच बोला, खूप भारी. अनिल दादा म्हणताय आम्ही मजेत आहोत, तुम्ही सांगा कसे आहात? मी पण मस्त आहे अनिल दादा. प्लीज मंडळी लाईक करा. लाईक अजिबात वाढत नाही आहे. प्लीज लाईक करा पटकन. कधी लाईक करणार तुम्ही मंडळी? आकाश दादा म्हणताय हो नक्की, वी विल प्लॅन इन रेनी सीझन टू विजिट कोकण. येस, ऑलवेज वेलकम. येवा, कोकण आपलंच असा. आकाश दादा कधी पण या. निलेश दादा म्हणतोय मी पण मजेत, कसो गेलो दिवस? मस्त मस्त निलेश दादा, मस्त गेलो दिवस. चिन्मय म्हणता खुळी आमटी. शॉर्ट डेफिनेशन, खुळी आमटी म्हणजे शिजवलेली तूर डाळ, मग घोटून त्यात भरपूर पाणी, चिंच, गूळ, मसाला व फोडणी घालून केलेली पातळ पानसट आमटी. ओके, मग झाली आपली खुळी आमटी तयार. मालवणीमध्ये सांगते हा, मालवणी बघ तेव्हा मंडळींनो. आता तुमका मी दाखवतले खुळी आमटी बनवून. खुळी आमटीसाठी घेऊचा आपणा आधी पहिला पाणी, आणि त्यात टाकूची तूर मूग डाळ, आणि त्या भरपूर पाणी घालून ते शिजवून घ्यायची, आणि त्याच्यात घालूचं चिंच आणि गूळ आणि मसाला आणि लसणीची झणझणीत फोडणी. त्यानंतर होता मस्तपैकी पातळ पानसट आमटी. एकाच म्हणतो आम्ही कोल्हापुरी भाषेत खुळी आमटी. कशी वाटली? हाय हाय प्रिया राजपूत. अच्छा, कहाँ से हो आप प्रिया राजपूत? इश्कवाल्याला म्हणते प्रितियासारखी बहीण नशिबांनाच मिळता, जी स्वतः किती टेन्शनात असू दे पण दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचा प्रयत्न कधी सोडणार नाही. थँक्यू प्रेम, थँक्यू. खूप छान लिहितं यार. इट्स मी. क्वेश्चन आन्सर नाही म्हणून आज थांबलोय मी. काय लोक क्वेश्चन आन्सरसाठी येतात, काय लोक क्वेश्चन आन्सरसाठी बोलण्यासाठी येतात. करायचं तर करायचं काय, करायचं तर करायचं काय, एक ते माहिती आहे का तुम्हाला? झूठ बोलू तो सॉरी काय ते झूठ बोलू तो मजाक लगता है, मजाक बोलू तो गुस्सा आता है, गुस्सा करू तो करू मैं क्या, बोलू मैं क्या. इट्स मी. इश्कॉलाला हसतोय. खुशी तुटेल ते दीदीचं. इश्कॉलाला म्हणतोय हसतोय. यशस्वी म्हणते आता सांगते ते एक हायवे पूर्ण फोडून काढला आहे, त्यामुळे बघ यावं लागतं तिकडे. ओके, चालेल चालेल. माहिती नाही आहे ग, आता 4-5 महिने झाले ना. निलेश दादा म्हणतोय मोबाईल हालत
हातात हलवू हा ताई, तेका जरा एका जागेवर फिक्स कर. ओके थांब, ट्रायपॉड हलतोय माझ्या हातात, मोबाईल असं ना त्यामुळे. अरे मगाचपासून बडबडतय, कोणीतरी सांगायचं की माझा आवाज येणार नाही या. बघा रसलो राग येतं ना, सांग एक माणूस नका सांगणार नाही या. यशस्वीन म्हटल्याने याचा आवाज गेलो का? एवढा बडबड आणि मी काय केलोय. आता नाही मी वाचूचे बाकीच्या सगळ्यांचे कमेंट, मी अजिबात नाही वाचूचे. खुशी
विजय दादा म्हणत होते मोहन जोशी सर आणि प्रवीण तरडे सर आणि शीतल तरडे मॅम भेटले ऑल अँड ऑल टीम. वाव, खरंच ते खूप छान आहे. त्यांचं दोघांचं व्यक्तिमत्व पण खूप छान आहे. काय आलं? ताई चकवा वगैरे खरे आहे का? खूप ऐकले आहे. आकाश दादा, मी कधी अनुभवलं नाहीये, त्यामुळे मी या गोष्टींबद्दल काय सांगू ना. यशस्वी म्हणते प्रेम दादा तुझ्याबरोबर थोडं उशिराने चॅटिंग केलं तरी चालतं. विशाल म्हणतोय हाय हाय विशाल भावा, कसं असं. निलेश दादा म्हणते हो आकाश दादा असं काही नाही हो, चकवा वगैरे येवा कोकण आपलोच असा. विशाल दादा म्हणतात ताई घ्या नमस्कार. नमस्कार विशाल भावा. यशस्वी म्हणता हाय विशाल दादा. विशाल दादा म्हणतात ताई यशस्वी ताई नमस्कार. यशस्वी नमस्कार केलेलो असा विशाल दादा. प्रेम म्हणता यशस्वी हो काय चालतंय की उशिरा चॅटिंग रे तुझ्यासोबत केली तर. यशस्वी ताई जेवली का विशाल म्हणतोय. यशस्वी म्हणते याचा आवाज गेला बहुतेक. बरोबर आहे यशस्वी, माईक बंद आहे. आता सांगताय अनम्यूट कर यार, अनम्यूट. आदित्य म्हणते अरे बापरे अचानक खूप शिंका यायला लागली आहे. कशी काय रे? आवाज करतोय, आवाज वाढवताई तुझा. हाय हे खुशी. यशेश मध्ये हे काय बोलते नक्की? आवाज काय बोलू, मगापासून तर आवाजच गेलेला माझा. काय घ्या. प्रेम म्हणता चकवा म्हणजे फक्त भूता खेताची गोष्ट नाही रे. कधी कधी अंधार, भीती आणि मनातले गोंधळ माणसाकडून चुकीचे रस्ते दाखवतात. म्हणून रात्री एकट्याने अनोळखी वाटेने जाऊ नका. आणि कुठलीही गोष्ट आंधळेपणानं खरं मानू नका. जागरूक रवा, सुरक्षित रवा, आकाश साधते. हा प्रेम म्हणत नाहीये. तिचा आवाज कसा गेला? अरे अनम्यूट केलेलं ग मगापासून, व्हॉइस अनम्यूट करताय रे. विजय भावा आता केलं मी. विशाल दादा म्हणतोय यशस्वी ताई असतच खय. विशाल यशस्वी म्हणता नाही रे विशाल दादा मी नंतर जेवणार. चिन्मय म्हणतोय व्हॉइस गेली ताई. हा आताच सांगताय तुम्ही. विशाल म्हणतो ताई के आवाज कर. निलेश दादा म्हणते बऱ्याच वेळा विसरते ताई अनम्यूट करायला, आता कपड्याला हात घेईल बघा. यशस्वी म्हणते जरा कामात होते म्हणून मी लाईव्हला आली नाही. ओके यशस्वी. विशाल दादा म्हणते कोणा घातलंस एकटाच गारांना. तुमच्या पुढेच घातलं होतंय पण तुमचे कान बंद होते, आवाज नाही येत. एम कसे आहात तुम्ही? स्वागत आहे दिलीप दादा, नमस्कार. प्लीज मंडळी, प्लीज नवीन मेंबर्स आलेत त्यांनी प्लीज लाईक करून घ्या मंडळी पटकन. दिलीप दादा कसे आहात? विशाल म्हणतो यशस्वी ताई ठीक आहे. निलेश दादा म्हणते अगो कसा सांगणार, सांगितलं ना. यशस्वी म्हणता हा. दिलीप दादा म्हणते नमस्कार ताई, 12 नंबर लाईक डन केला आहे, धन्यवाद. दिलीप दादा जेवलात का? विशाल दादा म्हणते सर्व सांगतात ताई घ्या तुझ्या गाराना संपणार नाही. ओय महाराजा. विजय दादा म्हणतात स्टार्ट से जब से आपने मोबाइल नीचे रखा तब से आवाज बंद है, मैसेज केला होता ऑलरेडी. विशाल यशस्वी म्हणते अंकिता वालवकर कुठची आहे निलेश दादा? अगं तुला अंकिता वालवकर माहिती नाही? कोकण हार्टेल गर्ल, देवबागची असं अंकिता. येस. विशाल दादा म्हणतो यशस्वी ताई लक्ष्मीनारायण मंदिर वाल्यावर तुमचो देव. आमचे मेसेज तू आता वाचतेस मग तुला कसं कळेल? थांब. ऋषिराज नमस्कार. ऋषिराज दादा. मनोज दादा माका नमस्कार स्वीकारावा. नमस्कार दादा. निलेश दादा मध्ये काय बोलू आता. यशस्वी पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे ती, मालवण देवबागची आहे, खूप करत आहे कोकणासाठी. बिग बॉस सीझन 5 मध्ये टॉप 4 होती. बिग बॉस तिचा सोबत चक्क मालवणीत बोलले होते. दिलीप दादा म्हणतात ताई मस्त आणि बिझनेस मस्त आहे. ओके दिलीप दादा. यशस्वी म्हणते ओके ओके. दिलीप दादा म्हणते ताई जेवण बाकी आहे, दुकान बंद झाल्यानंतर 9च्या नंतर. ओके ओके. किती ना. यशस्वी म्हणते हो तिच्याबद्दल ऐकलं पण मला माहीत नव्हतं. ओके. ऋषिराज म्हणते निलेश दादा चेंबूरवरून आहात का तुम्ही? अरे माझा मोबाईल पडतोय.
आली मी, एका मिनिटात आली मी. तोपर्यंत एकमेकांशी बोला तुम्ही. आली मी, 2 मिनिटात आली. अनम्यूट केलं पहिलं, तुमच्या भरवशावर राहिली नाही मी. बाळूमामा नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात? जय बाळूमामा. यशश्री म्हणते हल्ली योगेश दादा येत नाहीत, आलेले दुपारच्या लाईव्ह मध्ये. यशश्री. निलेश दादा म्हणते ऋषिराज मी आधीच होतो चेंबूरला, ओळखता का मला? 2009 सोडले चेंबूर, आता पनवेल कामोठे. यशश्री म्हणते काय रे प्रेम दादा. इश्कला म्हणते काय ग यशश्री. निलेश दादा म्हणते यशश्री खूप पुढे गेली आहे आता अंकिता, तिने यूट्यूबने सुरुवात केली होती. येस. यशश्री म्हणते हल्ली म्हटलं योगेश दादा येत नाही. हा ग नाही येत, आज आलेले. ऋषिराज दादा म्हणते निलेश दादा मी मनोज आहे. गुरुनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज मंडळी सगळ्यांनी लाईक करा. ऋषिराज दादा, मनोज दादा प्लीज लाईक करा. बाळूमामा प्लीज लाईक करा. मंडळी प्लीज लाईक करा पटकन, तुमचे लाईक अजिबात वाढत नाही आहेत. यशश्री म्हणते ओके ओके. इश्कवाल्याला म्हणते यशश्री तूच नसते. निलेश दादा म्हणते मनोज कोण? सॉरी सरनेम प्लीज. इश्कवाल्याला म्हणते योगेश योगेश आज तर होता. हा आज होते, तेच सांगते, दुपारच्या लाईव्हला होते. यशश्री म्हणते हा मीच नसते ना, तेच सांगते. यशश्री तूच नसते म्हणून सगळं असं असते, प्लीज जरा येत जा. इश्कवाल्याला म्हणते अनम्यूट केल्याबद्दल 21 तोपांची सलामी. थँक्यू थँक्यू थँक्यू. यशस्वी म्हणते हो ते मात्र बरोबर आहे. थँक्यू. गंध फुलांचा गेला ओढून, आमची यशश्री आलीला येऊ लाग. निलेश दादा म्हणते हा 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 हा. इश्क आलेलं माझ्याकडून 51 तोफांची. नको, ते 51 लिफाफ्यात घाला, 51 रुपये मला पाठवून द्या.
चेतनाताई नमस्कार. लाईक डन, थँक्यू. चेतनाताई कशा आहात तुम्ही? इश्कॉलालो 21 तोफांची तोफा कमी पडल्या, आता 51 तोफांची तयारी. हो का? थँक्यू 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 सो मच, थँक्यू. अरे 101 तोफांची द्या ना, सरळ लिपेमामध्ये 101 रुपये घाला आणि द्या मागा पाठवून. चेतनाताई म्हणते कशा आहात? मी मस्त आहे चेतनाताई, तुम्ही कशा आहात? मनोज दादा हसतायत. चेतनाताई म्हणते जेवण झालं का? हो चेतनाताई जेवलो आम्ही, तुम्ही जेवलात का? निलेश दादा म्हणतोय यशश्री आपण पण कोकणातल्यात का? हो निलेश दादा, तर कुडाळचाच हा, माझ्या गावाच्या शेजारचाच. मी बघूक नाही ते का, पण आमची ओळख झाली लाईव्हवर. चेतनाताई म्हणते मी मस्त आहे ताई, जेवलात का चेतनाताई? यशश्री म्हणते हो निलेश दादा. चेतनाताई म्हणते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ चेतनाताई. चेतनाताई म्हणते हो माझं पण जेवण झालं. ओके चेतनाताई, काय करताय मग? मध्येच तामिळ स्वर नको लावू. कसं रे, मी काय लावला स्वर? तुम्हाला नुसता उगाच असं बोलत राहतो रे. काय रे इश्कावाला? चेतनाताई म्हणते तुमची भाषा बोला ताई. ओके, मी माझी मालवणी भाषा बोलतोय. तो प्रेम नुसतो ना माका काय पण बोलत बसतात, काय पण. रामकृष्ण हरी चेतनाताई, रामकृष्ण हरी. काय मग चेतनाताई तुमचा लाईव्ह कसा चालला? बोला की. चेतनाताई म्हणते ती कोणती ती भाषा? माझी प्रेमळ आणि सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी, जी मराठी चित्रपटात, हिंदी चित्रपटात, कुठल्याही चित्रपटात वापरली जाते ती म्हणजे मालवणी. त्याच्यामुळे सगळ्या सिनेमा सृष्टीला एक त्यांच्या पिक्चराला एक काय म्हणतो वाव मिळतो, अशी माझी मालवणी भाषा. एक नंबर, थँक्यू. बरं आता मी गप्प बसतो. नाही तुला नाही गप्प बसायला सांगितलं. विजय कदम म्हणते चेतनाताई जेवण झालं का? नमस्कार विजय दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात विजय दादा तुम्ही? चेतनाताई म्हणते बरीच चालू आहे ताई लाईव्ह. ओके, खूप छान चेतनाताई, चांगली मेहनत करा आणि वॉच टाइम कंप्लीट करा, चॅनल मॉनिटाईज करा. निलेश दादा म्हणते बरं बरं मस्त यशस्वी, येत राहा या लाईव्हवर वेळ काढून. हा यशस्वी हल्ली मला इग्नोर करते, येतच नाही ती माझ्या लाईव्हला. विजय दादा म्हणते चेतनाताई जेवण झालं का? निलेश दादा म्हणतोय स्वागत आहे विजय दादा. विजय दादा म्हणते मी आष्टीमधून बीड पोलीस आहे. वा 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 विजय दादा, खूप खूप स्वागत आहे. आम्ही कोकणातले आहोत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या. या आमच्या कोकणात आलात का कधी या आधी तुम्ही कोकणात? चेतनाताई म्हणतायत हा मालवणी लक्षात नव्हतं. हा मालवणी लक्षात नव्हतं. येस, मालवणी भाषा असा माझी चेतनाताई. लहानपणापासून जन्म झाल्यापासून जेव्हा बोलाक शिकले तेव्हा मी मालवणी शब्द बोलाक शिकलोय आणि नंतर आम्ही मराठी शिकलो. तर आमच्या जीवाभावाची असा माझ्या मुलांबरोबर आम्ही चौघांनी तर मालवणीच बोलतो. आणि समोरचा माणूस जर मराठीत भेटला तर त्याच्यावर मराठी बोलतो, हिंदी भेटला तर हिंदी. पण पहिली जी भाषा ना ती मालवणी भाषा. इश्कवाल्याला म्हणते आता तर गप्पच बसणार, नाही तर लोक म्हणतली ह्यो माणूस बोलता कमी मनात शिरता जास्त. हा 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 हा, वा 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 वा, लय भारी. लोका म्हणतली ह्यो माणूस बोलता कमी आणि मनात शिरता जास्त. चेतनाताई म्हणते जय शिवराय, जय शंभूराजे. विजय दादा म्हणतात चेतनाताई पूनमताईची लाईव्ह चालू झाली असेल. येस येस, पूनमताई पण लाईव्ह घेतात ना. यशोदीप दादा म्हणतायत विजय दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा, आपलं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता दुपारचं. यशोदीप दादा म्हणतायत गुड आफ्टरनून टीचर जी. गुड आफ्टरनून नाही, अब गुड नाईट करने का टाइम आ गया जी. चेतनाताई म्हणतायत हो ना चालू झाली नव्हती दादा. ओके ओके चेतनाताई, पूनमताईंची लाईव्ह असते का? इश्कवाला लो म्हणते मालवणी हीच मराठीचीच एक गोड बोली असा, फक्त तिचा अंदाज, शब्द आणि बोलायची लबक थोडी वेगळी असता. हा, प्रीतिया ताईची लाईव्ह दिसली मग आली ताईकडं. थँक्यू चेतनाताई. हा लाईट बंद केलीस तर मला कसं दिसणार? डोळा गांबडून गया नको तू. गुड इव्हनिंग टीचर जी, गुड इव्हनिंग.
आता बरं होतं. ताई येते मी. ओके चेतना ताई, थँक्यू सो मच आल्याबद्दल. निलेश दादा म्हणतोय इश्कॉला लव, तू जे लिहितोस आणि गातोस ना कमाल आहे यार, मी फॅन बनलो आहे तुझा. कुठला दादा? वरचा? कुठला फॅन? वरचा की टेबल फॅन? की गरमीतला? लबक नाही, लकप. ओके लकप. चेतनाताई म्हणतात गुड नाईट ताई. गुड नाईट चेतनाताई. चिन्मय, हाय चिन्मय, जेवलात का? मसाले भात आणि कुळी आमटी खाल्लीस का? गो श्रद्धा ताई, बॅनोस दिलास बाईनो, बॅनोस दिलास. गो श्रद्धा ताई. गल्ल्यान साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची? गल्ल्यान साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची? इसकी अदा मेरा दिल ले गई, ही पोरी कोणाची? इसकी अदा मेरा दिल ले गई, ही पोरी कोणाची? श्रद्धा ताई, कसा असेल श्रद्धा ताई? निलेश दादा म्हणता इश्कॉला लव, तू खरंच अजून खूप मेहनत कर, नक्की जाशील पुढं. येस, नक्कीच जाईल प्रेम, त्याच्यात आहे तेवढ्या कॅपेबिलिटी. इश्कॉला लव म्हणतोय मी फक्त गात नाही, लिहित नाही, मी वाचतो सुद्धा. निलेश दादा, येस प्रेम खूप, त्याचं वाचन पण खूप जबरदस्त आहे, हे मला कालच कळलं. चेतना ताई म्हणते हो ताई येते. पूनम ताई लाईव्ह, ताई पण लाईव्ह. ओके ओके चेतना ताई, गुड नाईट, टेक केअर. यशदीप दादा म्हणते हा जोक होता. निलेश दादा म्हणते अगं खरा खुरा फॅन, मला वाटलं वरचा सिलिंगचा फॅन की टेबल फॅन. श्रद्धा ताई म्हणते कसा असेल गो, मस्त असेल गो, तू कसा असेल सांग. यशदीप दादा म्हणते क्यूट स्माइल टीचर. थँक्यू स्टुडंट. यशदीप दादा जेवलात का तुम्ही? चेतना ताई म्हणते रजा द्या ताई. आजची रात्रीची रजा घ्या, उद्या सकाळी या. निलेश दादा म्हणते वाट बघत असतो आता त्याच्या कंटेंटची. ओके ओके निलेश दादा, येणार. मेहनत लागते ना, मग ते काय ना, मेहनतचं फळ खूप मिठं असतं, त्यामुळे टाइम लागला, पण त्याची चव खूप अप्रतिम असणार आहे. चेतनाताई म्हणतात आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो अमुच्या गावा, आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा, अमुचा राम राम घ्यावा. हाय सुहानी गुसैन, कैसे हो आप? स्वागत है आपका मेरे लाईव्ह पर. चेतनाताई म्हणते कशी बोलते ती, झोप येते म्हणते. कशी बोलते ती झोप येते म्हणते. कोण? पूनम ताई का? झोपल्या का त्या? येते मी. ओके चेतनाताई. संजय गवळी म्हणतात लाईक डन. थँक्यू संजय दादा. हो संजय दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? चेतनाताई म्हणते बाय बाय. चेतनाताई बाय बाय बाय. इश्कॉलर म्हणते निलेश फॅन नाही रे तुम्ही, घरच्यांसारखी माणसं आहात. लाईक कमेंट आणि सपोर्ट पेक्षा तुमचा विश्वास जास्त मोलाचो असा. येस प्रेम. माका वाटलं निलेश दादा वरचो फॅन असं की काय, मग म्हणता मी खरोखरो फॅन असोय. मग माका वाटलं की टेबलावर बसलेलो फॅन असं की काय, तो म्हणतो नाही मी रिअल वालो फॅन असोय. श्रद्धाताई म्हणता मी पण मस्त. ओके श्रद्धाताई. श्रद्धाताई जेवलं तू? इश्कॉलाला म्हणते सिलिंग फॅन कटकट करतो आणि तो मी नव्हे. टंग असं वाजा. टंग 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 टंग. यशोदीप दादा म्हणतायत हो. काय होतं यशोदीप दादा आज स्पेशल तुमच्याकडे? संजय दादा म्हणतायत कशी आहे अंजू? अंजू मस्त आहे संजय दादा. तुमची अंजू काय म्हणते? सुमित म्हणताय थोडंसं कोकणी बोल ना, आमच्या विदर्भावाल्यांना छान वाटतं. ओके सुमित, मी मस्त कोकणी बोलतोय, पण माका सांगा तुम्ही जेवले की नाही?
आणि आज जेवणात होता तरी काय तुमच्या? आईशीन काय बनवल्यान? तुमच्या आऊशीन बनवल्यान काय आज जेवणात? काय स्पेशल होता नक्की सांगा माका. आणि जर जेवक नसात तर मी वाटतोय हय या आमच्या कोकणात या मासे घालतोय, मटण घालतोय, चिकन घालतोय, वयाता भेटतला येतास मा. विदर्भातून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे तुमचं दादा. सुमित दादा. यशोदीप दादा म्हणताय तुम्ही जेवण केलं? येस यशोदीप दादा जेवलो आम्ही. वा खूप गोड. इश्कॉलेलो म्हणतोय हो. निलेश दादा म्हणतोय हो इश्कॉलेलो हो. छान फॅमिली बनत आहे लाईव्हवर. ताईचे आभार. खरे म्हणजे सगळ्यांना जोडून ठेवलं आहे. या लाईव्हवर आलं की खूप छान वाटते. थँक्यू निलेश दादा. थँक्यू फॉर कॉम्प्लिमेंट. खूप खूप धन्यवाद निलेश दादा. ओके. यशोदीप दादा म्हणते राजमा पराठे. ओके राजमा मग खाल्लात का? वा वा वा. मला पण आवडतं. पहिला आवडत नव्हतं पण आता आवडायला लागले राजमा. प्लीज मंडळी लाईक करा. प्लीज लाईक करा. सुमित दादा म्हणताय हो ताई जेवलो वरण भात. ओके सुमित दादा. सुमित दादा तुम्ही प्रॉपर विदर्भातलेच आहात का? मंडळी पटापट कमेंट करा. सुमित दादा म्हणते ताई मासे मटण चालत नाही आमासनी. फक्त ताटात नमस्कार करू दुरून. हो का? तुम्हासनी मटन मासे चालत नाही मग काय चालतंय? नुसतं पनीरची भाजी खाता की? तर मी बनवते की हो पनीरची भाजी. जरा चाकून बघा पनीरची भाजी. आमच्या कोकणवाल्यांका तर आपण सगळा करू घेता. जर तुमका ना पनीरची भाजी नको असली ना तर आम्ही तुमका चवळीची भाजी करून घालू, डाळ करून घालू आणि सोबत आता सध्या आंब्याचं सीझन आहे त्यामुळे आंब्याची भेटका मात्र तुमका नक्की गावतली. आभार तर मानत हाय सगळ्यांसाठी. आभार तर मनात हाय सगळ्यांसाठी. पण आता प्रत्येक गोष्टीचं प्रदर्शन नाही करायचं कारण खरी माणसं शब्दांपेक्षा साथीतून ओळखू येतात. वा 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 वा. अप्रतिम. यशोदीप दादा म्हणते माझी आई खूप छान करते. ओके काय फिश की हा हे काय ते राजमा. ओके ओके यायला पाहिजे मग दादा तुमच्याकडं. सुमित दादा हो ताई प्रॉपर विदर्भ. ओके दादा विदर्भाला कसं वातावरण आहे? पाऊस पडतोय का? मंडळी ज्यांनी चॅनलला जॉईन नाही झालंय त्यांनी प्लीज एकदा आम्ही सांगते की जॉईन करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. यशोदीप दादा म्हणते या या येणार येणार येणार. येतो येतो. ऐक कमरड गेलं. सुमित दादा म्हणते धन्यवाद साधं जेवण दिल्याबद्दल. इतकं सगळं चवळीची भाजी दिल्याबद्दल पाणी सुटलं तोंडाला. काय करू याचा? ठेवून ये तिकडे पटकन. हो दादा आमच्या कोकणात चवळीची भाजी, वालीची भाजी आणि कुळदाची आमटी. कुळीत माहिती असतील ना त्याची आमटी, मोड आलेल्याची, मूगची आमटी, मटकीची आमटी असं काय काय असतं. हाय क्रेझी कार्टून. कसा आहेस क्रेझी कार्टून भावा? प्रेम म्हणतोय मी एक सांगतो मी आगरी आहे पण मला आमची आगरी भाषा येत नाही. असे नाही की इकडे आगरी लोक नाहीत पण लहानपणापासून मराठीच ऐकतोय मराठीच बोलतोय. वा पण मला तुझी भाषा पण आवडते आगरी. आम्ही हाव असं ते दादूसची भाषा आहे ना माळी माळी काय रे त्याचं नाव कसलं कंटेंट आहे त्याचा कॉमेडी तर त्याचं मी ऐकते. तू काय करून राहिली हाव? अरे मला दर्याला जायचं हाव. येतं का तू? निलेश दादा म्हणता इश्कॉला लव तू इतकी मेहनत घेऊन एक चॅनल ग्रो केलं होते आता परत पुन्हा जोमाने लाग. आम्ही आहोत सपोर्ट करायला. पहिल्यापेक्षा पण चांगलं होईल ग्रोथ. येस येस प्रेम
निलेश दादा खरं बोलतोय. तू म्हणजे एवढं पुढे जाऊन परत खाली येणं आणि त्याहून परत उठून उभं राहून पुन्हा ते स्ट्रगल करणं, आज तुझ्यासाठी हॅट्स ऑफ यू. हे खरंच जिगरा लागतो, जिगरा. हा, विनायक माळी, येस. मस्त बोलतो तो यार. सुमित दादा म्हणते छान कोकण, खूप नशीबवान आहात तुम्ही, प्रॉपर निसर्गाच्या सानिध्यात आहे तुम्ही. हो सुमित दादा, निसर्गाच्या तर सानिध्यात आहोतच, पण आता सध्या ना कोकणाला पण सगळं धोका निर्माण झालाय. झाडं भरपूर तोडली जातात, त्यामुळे गरमी एवढी वाढली. नाही तर मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा लहान होती ना, तर मला आठवतच नाही की गरमी काय होती. अजिबात गरमी नाही, काहीच नाही. एवढं भारी वाटायचं ना की गरमीचे दिवस आम्ही एन्जॉय करायचे. आणि आता काय होते सांगू, नको वाटते गरमी. वेलकम क्रेझी कार्टून. निलेश दादा म्हणते, प्रशांत दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात प्रशांत दादा? निलेश दादा म्हणते हो ताई, हेड्स ऑफ यू इश्कवाला लव. प्रेम म्हणतोय अर बाला तसं नाय. ओके, अरे बाला तसं नाय, चॅनल तर मोठा होईल पण वेळ लय कमी मिळतो. ओके, नाही नाही, वेळ पण भेटेल तुला थोडाफार. क्रेझी कार्टून म्हणतो निलेश दादा नमस्कार, काय करून राहिले राव? प्रशांत दादा म्हणते मस्त ताई, मस्त. ताई तुम्ही कसे आहे ताई? मी मस्त आहे प्रशांत दादा, तुम्ही कसे आहात? जेवलात का? निलेश दादा म्हणतोय अल्ली येत नाही यार अचलच्या लाईव्हला. क्रेझी, आज मी गेलेली अचलच्या लाईव्हला, तिथं आमचे सोनवणे काका भेटलेले. इश्कॉलर म्हणते येतो 10 मिनिटात. ओके, 10 मिनिटात कुठे जाऊन येतो रे? 10 मिनिटात कुठे जाऊन येतो? आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी ना हो आंसू भी ना हो, बस प्यार ही प्यार पले. परी, ह्या बॅग भरलं हा? ताई क्वेश्चन नाही घेत का तुम्ही आता? दादा दुपारचे घेणार क्वेश्चन, आणि संध्याकाळचं ज्यांना गप्पा मारायचे असतात त्यांच्यासाठी असं लाईव्ह ठेवणार. सुमित दादा म्हणतोय झाड कापणाऱ्यांना नाल्यात ढकलून द्या, मेला तर ठीक, नाही तर एप्रिल फुल. हे काय दादा? खरं झाडं किती कापतात यार, नुसतं फक्त रस्ते हे होते. पहिले ना मी तुम्हाला सांगते, मला ना पहिला जो मुंबई गोवा हायवे होता ना, आई शपथ, खरंच त्या झाडा म्हणजे रस्त्याच्या जाताना एवढी झाडं आणि एवढी सावली होती ना, म्हणजे त्या झाडांची सावली अशी रस्त्यावर पडायची आणि तिथं गेल्यावर एक भारीच वाटायचं, फील व्हायचं. आणि आता कसं वाटते, उजाड उजाड. बाई, तो गाडीवरून जाताना ना, 4 व्हीलरमध्ये किंवा 2 व्हीलरमध्ये बसा, सगळा वारा असा तोंडावर येऊन आपटतो ना, आणि अशा वाफा निघत असतील, बापरे बापरे बापरे. क्रेझी कार्टून म्हणतोय निलेश दादा आता जॉब करतोय, वेळ मिळत नाही आता. ओके क्रेझी कार्टून, कुठे जातोस तू जॉबसाठी? मुंबईलाच का? निलेश दादा म्हणते हो का, कशी वाटली ताई अचलची लाईव्ह? एकटीच करत आहे सर्व मेहनत. अरे दादा, 1 मिनिट पण नाही मला थांबायला भेटलं, आणि हे आले, मग लागली कामाला. प्रशांत दादा म्हणते ओके ताई. प्रशांत दादा जेवलात का तुम्ही? सुमित दादा म्हणते ओके ताई, उद्या भेटू, गुड नाईट, स्वीट ड्रीम, टेक केअर. सुमित दादा गुड नाईट, येवा, घेवा काळजी घेवा, आणि येवा, कोकण तुमचाच असा. चालेल चालेल, बाय, गुड नाईट दादा. निलेश दादा म्हणते बरं बरं क्रेझी, अरे हल्ली खूप धमाल चालू असते, कधी वेळ मिळाला तर येत जा यार. ओके, आता स्कॉलर म्हणणार हो निलेश दादा, नक्की येईन मी, वेळ भेटला तर. ला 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 ला. नाही, क्रेझी कार्टून प्लीज लाईक कर. तेल घालजा डोक्यावर, चल.
निलेश दादा हसतोय. नितीन साठे म्हणताय बरं आहेत का बिग बॉसचे भक्त. हो नितीन दादा मस्त आहोत मस्त आहोत. तुम्ही कसे हाव. निलेश दादा म्हणते अगं खूप जुने युजर आहेत हे. कोण म्हणतोय. येतलो आता सलोनी घाडीगावकर. येतलो आता आंबे गरे खाव. हाय सलोनी. सावली सलोनी तेरी नीले सी आंखें. काय झालं. इनमें न जाने कहा खो गया है मेरा दिल. जेन्युअन सपोर्ट करतात. येस दादा सपोर्ट असा मिळणं खरंच खूप कठीण असतं आणि जेन्युअन सपोर्ट लय भारी. लय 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 भारी सपोर्टची ही स्वारी. लाईकचा वर्षाव भारी. आज चल चला येऊला रे. अरे वा घाडीगावकर पण कोकणातल्याच असतील. हा कोकणातल्याच असतील. विचारूया आपण. ओ घाडीगावकर ताई कुठला हाय तुम्ही. छान बोलतेस तू. थँक्यू सलोनी. कुठली आहेस ग तू सलोनी. विसरली मी जरा. सांग बघू जरा. कणकवली आयनलगाव. येस आठवलं मला. आयनलगाव मी आलेली आयनलगावला. आयनलगाव आयनलगाव. अरे जरा तेल घाल त्या डोक्यावर परी नाही तर उद्या ना असे भूतासारखे केस होतेले. वेणीने ठेवचे नाही. जा जरा इथं डोक्यावर थंड घालून ठेवते. हाय सलोनी ताई जेवलीस का तू. जेवलीस का. प्लीज लाईक करा मंडळी. सलोनी ताई प्लीज लाईक करा. नितीन दादा गेलात का तुम्ही लाईव्ह वरून. निलेश दादा कोकणातलाच हा. आंबे गरे आमका पण देवा जरा. या वर्षी जाम वांदे झाले होत. अरे निलेश दादा तिया देवगडचं असं आणि आता जातलच कोकणात आणि आंबे मागतोय सर. माका झाल्या माग देऊ गये तुम्ही सगळ्यांनी. एवढ्या लांब असे मी या आणि माका कोण देणार नाही. सलोनी ताई तू देतलं माका आंबे पाठवून दे गो. 4 तरी आंबे पाठवून दे. नाही तर 6 पाठवून दे. अर्धा डझन. नाही आता जेवणार. आणि जेवताना ना अगोदर आम्ही ना फक्त ना जेवण आईन वाढल्या ना की तेव्हा ह्या थोडाच असायचा भाजी बिजी. मग आई काय करायची सांबारा भात आणि तोंडात आंबे. बस याच्यावरच आम्ही समाधानी. नाही आता जेवणार. ओके प्लीज मंडळी लाईक करा. मंडळी लाईक अजिबात वाढत नाहीये. लाईक करा मंडळी लाईक करा. मंडळींनो लाईक करतालाच कधी. मंडळींनो लाईक करा की मग. आता माका पण झोप येऊ लागली. 5:30 उठते ना तर डायरेक्ट 10:30 11. इश्को आलो म्हणतो मी पुन्हा आलो. सुटेल का रे हात दोस्तीचा. नाही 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 नाही. ए सुटेल का रे हात दोस्तीचा. नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही. ही दोस्ती तुटायची नाही. सुटेल का रे हात दोस्तीचा. नाही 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 नाही. ए तुटेल का रे हात दोस्तीचा. नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही. आरशा समोर नाही कॅम ऑन हाय. आरशा समोर नाही कॅमेरा ऑन हाय म्हणजे काय. आरशा समोर नाही कॅमेरा ऑन हाय म्हणजे काय रे. मन धागा धागा जोडते नवा. मन धागा धागा
बोलायचे न बोलता आता. अगो जॉईन तेव्हा, अगो जाईन तेव्हा खाईन. मेचो 15 गेलो यार, मनसोक्त आंबे खाऊक नाही मिळणार. मनसोक्त आंबे खाऊचे, पण एक किती खाल्लं असतं आता, किती डझन खाल्लं असते सांग. हाय पिंटू ता टकलकर. हाय पिंटू दादा, नमस्कार. ताई जेवण झालं का? हो पिंटू दादा मी जेवली, तुम्ही जेवलात का? निलेश दादा म्हणते बरं चल येतंय हा आता. निलेश दादा आंबे खाऊक चाललो. निलेश दादा आंबे खाऊक चाललो, एकटो. चला प्रेम चल ह्याच्या पाटणं जाऊया. ह्यानं ठेवल्या नसतले फ्रीजात, फ्रीज मध्ये खालचा जो ट्रे असतो त्याच्या भरून ठेवल्या नसतले. आणि बेल वाजली की पळतोच खाताना. ती एक रील असते ना, ते स्वीट फॅमिलीची बघितलेलं आहे मी रील. आंबे खायत असतात, स्वीट बेल वाजली की सगळे आंबे घेऊन पळतात, कोणतरी भागात म्हणा. हाय सायली, कशी आहेस तू? प्रेम, हॅलो प्रेम. सायली आली. शेळके मॅडम आल्या, शेळके मॅडम. शेळके मॅडमांना कोणतरी घेऊन आलं वाटतं 10 मिनिटात जाऊन. असं मला वाटतं. हो शेळके मॅडम, कोणी घेऊन आलं तुम्हाला? निलेश दादाने मोजून 15 झाले असतील अजून. 15 तरी खालस मा सर, मी एक अजून खाऊक नाही होय. 15 खाल्यानंतरी माका सांगतो 15च खाल्लोय. 1 डझन तर खालच, पोटात गेले दादा. प्रेम म्हणता सायली आहे, आरची नाही. मी नाही आणली तिला. ए सायली आली रे, सायली आली. ए उरत होते धडधड आली, गालावर लाली. सायली अब प्रेम लाजतोय ग, लाजतोय. मनात गुदगुल्या होत आहेत त्याच्या. समजलं मला, समजलं. मग प्रेमला सायलीने प्रेमला आणलंय इथं लाईव्ह वरती. हाय सायली, कुठे गायब झाली हे म्हणून. इश्कोला म्हणते लांडगा आल्यासारखं कशाला ओढून गावाला सांगते. हे भगवान, तू लांडगा आहेस का? अगं सायली, शी बाबा, हा प्रेम असा बोललेलं असं मला अजिबात वाटलं नव्हतं. सायली तुला ना प्रेम लांडगा बोलतोय, लांडगा. यार प्रेम असं कोण बोलतं का लांडगा वगैरे? बघितलंस ना सायली हा कसा आहे तो, डॅम्बिस आहे एक नंबरचा पोरगा. लांडगा बोलतोय, लांडगा आल्यासारखं कशाला ओढून सांगते गावाला. सायली गेली, सायली राहतच नाही लाईव्ह वरती. हाय विजय दादा, नमस्कार. हॅलो, कसे आहात? ती काय कमी नाही, मग तुला काय बोलते? तुला काय बोलते सांगती, तू तिला लांडगा बोलतोस, मग ती तुला काय बोलते सांग. विजय दादा जेवलात का तुम्ही? कसे आहात? प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आता मंडळी, आता लाईव्ह संपवायची वेळ झाली. 9:30 वाजलेत, आम्हाला झोपायची वेळ झाली. सकाळी 5:30ला उठायची वेळ होईल. आणि सकाळी होतो अरे मी झोपलीच कुठे, असं होतं. विजय दादा म्हणताय आय एम फाईन. प्रेम तू किती वाजता झोपतो? किती वाजता झोपतोस भावा? असे कसे हे बोलायचे. आय एम फाईन, आय एम फाईन. असे कसे हे बोलायचे न बोलता आता. तुझ्या सवे तुझ्या विना बोलायचे रे आता. तुझ्या परी. विजय दादा म्हणते एवढ्या लवकर झोपायचं? हो दादा, कारण माझा मोबाईल पडतोय. कारण काय, 5:30ला उठायचं असतं. त्यामुळे परी आमची जाते, मोठी जाते 6:30ला, छोटी जाते 7:30ला.
मग डोळे उघडत नाही. आणि मी कसं 5:30ला उठली ना की डायरेक्ट रात्री झोपते. मी 10:30च्या आसपास. ओके. प्रेम म्हणतोय कारण आता IPL मध्ये मुंबई पण नाही. यावर्षी मुंबई नाही. तर बाय बाय प्रेम, बाय विजय दादा. ओके, उद्या भेटूया 1:15 वाजता. आपल्या कोकणची प्रीती आहे लाईव्ह वरती, सर्वांनी भेट द्या. बाय प्रेम. तर काय अच्छा तर बाय. चला झोपूया. गुड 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 नाईट. उद्या नक्की 1:15 वाजता. येस, उद्या नक्की 1:15 वाजता. बाय. गुड नाईट विजय दादा. ओके बाय, टेक केअर. गुड नाईट विजय दादा, प्रेम, बाय बाय, शुभरात्री.